सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती रत्नाकरित बरा तुझ गौरी कोरा चंदनाची उठी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा ऋणझुंटी नुपुरे चरणी घागरिया जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती लंबोदर पीतांबर पणिवर वंदना सरळ सोंड वक्र तोंड त्रिनयना दास रामाचा वाटपाहे सदना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती मोरया मंगलमूर्ती मोरया हे गजानना श्री गणराया करू आरती ही तुझला हे गजानना श्री गणराया करू आरती ही तुझला नवल गुरु रायाची धन्य आरती ब्रह्मा विष्णु रुद्र जय ब्रह्मा विष्णु रुद्र जय जय महाराजी नवल गुरु रायाची धन्य आरती ब्रह्मा चार वेद सहा शास्त्रे 18 पुराण गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया पुढच्या वर्षी लवकर या गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया उंदीर मामा की जय माझी मुलं लहान असल्यामुळे 50 वर्षापासून मी इथे माझा गणपती माझ्या सहकुटुंबासहित आम्ही हजर राहून इथे मी गणपतीची पूजन करते आणि इथे सगळी माणसं माझी हजर असतात, माझी मुलं हजर असतात, मुली हजर असतात आणि सगळे मिळून आम्ही एकत्रपणे आनंदाने गणपतीचा उत्सव साजरा करतो. गावी आम्ही जाऊ शकत नाही म्हणून आम्ही इथे हा गणपती पुजला आणि आज त्या गणपतीला 50 वर्ष पूर्ण झाली. गणपती बाप्पा मोरया गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया पुढच्या वर्षी लवकर या
गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया. पुढच्या वर्षी लवकर या.